तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ बिरारी आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो। तर मित्रांनो, मुंबईमधला आपला चौथा दिवस आहे आणि आम्ही CST नंतर आता डायरेक्टली ठाणेला आलेलो आहे आणि ठाणेचं स्ट्रीट फूड आम्ही कव्हर करणार आहे। तर हॉटेल रूम घेतलेला आहे आम्ही। तर इकडे टाइम स्क्वेअर म्हणून हॉटेल आहे, मस्त रूम आहे इथला। आता मस्त निघालो आहे, आता सकाळचे 10 वाजलेले आणि इथून बघू आता आपण मिसळ वगैरे काय काय मिळतं ठाणेमध्ये सर्व ट्राय करतो आणि तुम्हाला पण दाखवतो। मित्रांनो, आता हॉटेलच्या 5 मिनिटं अंतरावरच होती आपली मामलेदार मिसळ। तर ही मिसळ आता ट्राय करायला आलोय आम्ही। आता ट्राय करू बघू ही मिसळ कशी। तर मित्रांनो, आता आपली मिसळची ऑर्डर आलेली आहे। तर मामलेदार मिसळ आहे, तुम्हाला दाखवतो। तर 60 रुपयाला मिसळ आहे, त्याच्यामध्ये ते शेव वगैरे देतात, जाड बारीक शेव आहे आणि बाकी रस्सा टाकलेला त्यांनी। बटाटे पण दिसतात त्याच्यामध्ये, बटाटे वाटाणे सोबत 2 पाव आहे, बाकी काही देत नाही ते। टेस्ट करून बघू आपण आता। मुंबईमध्ये तर फर्स्ट टाईम मिसळ ट्राय करतोय। तर पापड शेव वगैरे भरपूर टाकलेलं आहे आणि स्पायसी मिसळ आहे। उसळ वगैरे नाही टाकत नाही, पण वाटाणे त्याचा पूर्ण फ्लेवर येतो याच्यामध्ये। तर म्हणजे आता नाशिकमध्ये आता आपण नाशिकची ट्राय केली, पुण्याची पण ट्राय केली, आता मुंबईची ट्राय करतोय। नाशिकची तर एकदम बेस्ट आहे, म्हणजे नाशिकच्या मिसळला थोडंच नाही आहे। पुण्याची पण नाही आवडली, मुंबईची आता मामलेदार मिसळ ही चांगली, म्हणजे नाशिक नंतर मला ही आवडली। मस्त मिसळ आहे, नक्की तुम्ही ट्राय करायला। ठाण्यामध्येच आहे मामलेदार मिसळ, कोणी सांगा तुम्हाला इथला ॲड्रेस, तर नक्की ट्राय करायला। तर आता मिसळ संपवतो आणि नेक्स्ट लोकेशनला जाणार आहे आपण, ते सांगतो कोणतं आहे। तर मित्रांनो, मिसळ खाऊन झाल्यानंतर आपण आलेलो आहे ठाण्याचा सुप्रसिद्ध वडापाव येते। तर राजमाता वडापाव म्हणून आहे ठाण्यामध्ये, एकदम फेमस आहे इथला वडापाव। आता आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो वडापाव कसा बनवता आणि टेस्ट पण करून सांगतो कसा आहे। ठाण्याचा सगळ्यात फेमस वडापाव आहे, तर राजमाता वडापाव नाव आहे याचं। तर वडापाव बघा तुम्ही, 18 रुपयाला वडापाव आहे। त्याच्यामध्ये एवढं काय काय टाकतात ते, ठेचा टाकलेला आहे, त्यानंतर पिवळी चटणी त्यांची शेंगदाण्याची, त्यानंतर ही त्यांचं लाल चटणी आहे आणि मस्त क्रिस्पी वडा आहे। तर ट्राय करून बघू आपण। एकदम लोडेड वडापाव आहे आणि साईज पण एकदम मोठी आहे वडापावची, जबरदस्त आहे। मस्त स्पायसी वडापाव आहे आणि त्याची शेंगदाण्याची चटणीमुळे त्याला अजून भारी चव येते। म्हणजे मी खास नाशिकवरनं ठाण्याला वडापाव ट्राय करायला आलो होतो, एकदम भारी आहे। खूप जणांनी रिकमेंड केलं होतं, तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता। वडापाव मधून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आहे, एक नंबर टेस्ट लागते। तुम्हाला 100% रिकमेंड करेल। तुम्ही ठाण्याला आल्यानंतर तुम्ही गुगल मॅपवर जरी टाकला राजमाता वडापाव तरी तुम्हाला मिळून जाईल, कोणालाही विचारा आणि नक्की ट्राय करायला राजमाता वडापाव। तो वडापाव ट्राय करतो, संपवतो आणि आता नेक्स्ट लोकेशनला जाणार आहे, सांगतो कुठे।
तर मित्रांनो आता स्पायसी पावडा खाऊन झाल्यानंतर आपण आलेलो आहे मस्त फालुदा खाण्यासाठी. कैलास स्वीट येते, तर इथला फालुदा इतका मस्त लागतो. तर भरपूर जणांनी रिव्ह्यू दिले याचे पण. तर आता जाऊया मध्ये आणि ट्राय करतो, तुम्हाला सांगतो कसा आहे. मित्रांनो आता फालुदाची ऑर्डर आली, तुम्हाला दाखवतो फालुदामध्ये काय काय आहे. तर हा त्यांचा गुल्फी फालुदा आहे आणि हा स्पेशल होता, आपण ट्राय केला आहे थोडासा. त्याच्यामध्ये त्यांनी रबडी टाकलेली आहे, त्यानंतर वेगवेगळे आईस्क्रीम्स वगैरे आहेत, त्याच्यामध्ये गुल्फी आहे खाली आणि ड्रायफ्रूट्स टाकले. तर खाऊन बघा आपण, एकदम मस्त आहे. फुल रबडी रबडी एवढी मस्त यूज केली होती त्यांनी, असं वाटते पूर्ण आपण मलाई बर्फी खातोय त्या टाईपमध्ये रबडी त्याच्यामध्ये. म्हणजे स्वीटमध्ये फालुदा खायचा बेनिफिट तोच आहे की तुम्हाला एकदम ऑथेंटिक सर्व ट्राय करायला मिळेल. आणि याच्यामध्ये त्यांनी सर्वच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे फ्लेवर एकदम मस्त येते. तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की असा तुम्हाला फालुदा कुठेच तुम्ही ट्राय केला नसेल, एवढा टेस्टी फालुदा आहे. नॉर्मल फालुदा म्हणजे तुम्ही ट्रायच नसेल केला याच्यासारखा फालुदा, तर तुम्हाला मी नक्की रिकमेंड करेल. एकदा ठाण्याला तुम्ही या कैलास स्वीटला, न्यू कैलास स्वीट, आणि फालुदा ट्राय करा. तर आता फालुदा संपवतो मी आणि नेक्स्ट लोकेशन कोणते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो दुपारी फूड ट्राय करून झाल्यानंतर आम्ही हॉटेलला गेलो होतो आणि त्याच्यानंतर इतका जोरात पाऊस सुरू झाला की आम्हाला बाहेर पण निघता नाही आलं. पण आता थोडासा पाऊस थांबला आहे, तर आम्ही हिरानंदानी सर्कल आहे इकडे ठाण्याला, तिकडे शोरमा आहे आणि त्यानंतर वेगवेगळे फूडचे स्टॉल आहे इकडे पूर्ण. तर पूर्ण बघायला मिळतील. तर इथला आम्ही शोरमा ट्राय केला, बर्गर पण मस्त होता, बर्गर पण ट्राय केला. तर आता इकडून आपण चाललो आहे पुढे. तर बघू काही स्ट्रीट फूड मिळाला तर, किंवा डायरेक्टली हॉटेलला जाऊन मी तुम्हाला सांगतो.